नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुक्की भाजी बनवून दाखवणार आहे. ही मिक्स भाजी आहे बघा. आपण जास्त भाजी आणतो सगळ्यात थोडं थोडंसं राहतं, तशा भाज्या मी घेतलेल्या. ती शिमला मिरची घेतली, एकदम बारीक कापून घेतलेले. एक मोठ्या आकाराचा बटाटा आहे, फ्लावर आहे, वाटाणा आहे बघा. तर जेवढ्या तुमच्याकडे शिल्लक राहिलेल्या भाज्या असतील ना तेवढ्या सगळ्या घेतल्या तरी चालतील. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. आणि तेल तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त केलं तरी चालेल. 1 चमचा टाकले आणि चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेले त्याच्यामध्ये अर्धा चमचा छोटा जिरे मोहरी चांगली तडतडली की कढीपत्ता टाकायचा. 2 चिमूट हिंग, थोडीशी हळद, आपली घरची हळद आहे, आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा बारीक कापून घेतलेला आहे. आता हा कांदा भाजून घेऊया. आणि रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करत जा. तुम्ही विसरता लाईक करायला आणि कमेंट करायला पण विसरता. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये बघा आलं, लसूण आणि थोडंसं मिरच्या कुटलेल्या आहेत. ह्या मिरच्या का टाकल्यात बघा, त्यानं चव जरा भाजीला छान येते. आता हे थोडं परतून घेऊया आपण. मिनिटभर परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा हे मोठ्या आकाराचं टमाटर आहे, बारीक कापून घेतलं. आता हे पण जरा परतून घेऊया आपण. परतून घेतले बघा चांगलं. टमाटर आपलं सॉफ्ट झालेलं आहे. आता गॅस बारीक करते. हे सगळं मी मिडियम गॅसवर केलं होतं. तर ह्याच्यामध्ये बघा कोल्हापुरी मसाला आपला 2 चमचे टाकायचा. तुमच्या आवडीनुसार टाका. मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल. आणि गरम मसाला पावडर अर्धा चमचा. आता हे थोडंसं परतून घेऊया. परतून घेतलंय बघा चांगलं. आता ह्याच्यामध्ये बघा थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि ह्याच्यामध्ये ही सगळ्या जे भाज्या आहेत त्या मिक्स भाज्या आहेत बघा सगळ्या, त्या टाकून देऊया. आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. आणि हे सगळं परतून घेऊ आपण. गॅस अजून पण आपला बारीकच आहे. मिक्स करून बघा घेतले चांगला. त्याला आपण मीठ टाकले ना, त्याला पाणी सुटतात. ह्यात काय पाणी वगैरे काय टाकायची गरज नाही आहे. आणि गॅस एकदम बारीक आहे. बारीक गॅसवर आपण आता ही भाजी होऊन देऊया. 2 मिनटं झालं बघा, झाकून ठेवलं होतं बघा. एवढं पाणी सुटतं त्याला. पाणी काय टाकायची गरज पडत नाही. त्याच पाण्यामध्ये भाजी चांगली शिजून निघते. आणि एकदम अजून पण आपला बारीकच गॅस आहे. आणि ह्या अशा पाण्यामध्ये शिजली की नाही तर 1 नंबर चव लागते. रेसिपी बघितली की लाईक करा. आता मी झाकून ठेवते अजून थोड्या वेळ. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं बघा. मस्त अशी भाजी झालेली आहे, एकदम सुक्की आणि शिजलेली पण आहे बघा. बटाटा पण बघा आपला किती चांगला शिजला आहे. अशा पद्धतीने भाजी करून खा. ज्या पण मिक्स असतील त्या भाज्या सगळ्या टाकायच्या, करायची. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.